आर्ट टुरिझमच्या शेवटच्या दिवशी पर्यटकांना नेमकं काय संचित मिळतं? जेव्हा लोकांच्या हातामध्ये एकच आठवड्याची सुट्टी असते तेव्हा बहुतेक लोकांना परदेशी जायचं असतं आणि जेव्हा ते ही सुट्टी भारत बघायला वापरतात तेव्हा त्यांना आपला देश बघितल्याचं एक समाधानही मिळतं. त्यांना असं वाटलं की अरे हे असा टुरिझम आम्ही आधी कधी केलेलाच नाही आहे. 21व्या शतकातली महिला ही स्वतःच्या नुसती पायावर उभं नाहीये, तर तिला स्वतःच्या असलेल्या पंखांची देखील जाणीव आहे आणि ते पंख आभाळामध्ये उडताना तिला उपयोगी पडतात. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे राधिका नवरे. दोन 2000 साल नंतर खूप मोठा बदल भारतामध्ये निश्चित घडला. ग्लोबलायझेशन आमच्याकडे स्थिरावलं, एक नवा भारत उदयाला आला आणि त्या भारतातल्या महिला त्यांचं आभाळ स्वतः पेलून पाहायला लागल्या. आणि त्यातलंच एक क्षेत्र म्हणजे महिला पर्यटक. म्हणजे जेव्हा मी महिला पर्यटक असं म्हणतो तेव्हा त्या एकट्यानं प्रवास करतात हे गृहीत आहे. यांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढती आहे. 1980 सालपासून आपल्याकडे युनायटेड नेशन्सनी प्रत्येक वर्षाला एक थीम दिलेली आहे आणि बघा काय योगायोग आहे. 2019ची थीम आहे टुरिझम अँड जॉब्स बेटर फ्युचर फॉर ऑल. आणि ही थीम असतानाच आपण राधिका नवरे यांचे विचार ऐकतोय. आपल्याकडे पर्यटन म्हटल्यानंतर एक स्टरलाइज्ड टुरिस्ट ट्रॅप असतो. म्हणजे सगळं कसं चकचकीत साधं सोपं एवढंच फक्त असं दाखवलं जातं. परंतु आजच्या पर्यटकांना, किमान काही पर्यटकांना तरी नक्कीच एक अनकन्व्हेन्शनल, एक्सप्लोरेटरी अशा प्रकारचे पर्यटनाचे अनुभव हवे असतात. आणि त्यातूनच आपल्याकडे सोशल टुरिझम, इको टुरिझम हे निर्माण झालं. आणि त्याच शृंखलेतलं एक आपल्या संस्कृतीशी मिळतं जुळतं ते म्हणजे आर्ट टुरिझम. हे सगळं भारताचं कलेचं संचित आणि त्याच्या पलीकडे जाऊन अतिथी देवो भव हे आमचं आदरातिथ्याचं परमोच्च बिंदू ज्यांनी पर्यटकांसमोर खुला केल्या त्या राधिका नवरे. राधिका, पर्यटकांना तुम्ही काय देऊ इच्छित आहे? अनुभव का खरेदी विक्री महासंघ? खरं म्हणजे दोन्ही देते मी. मला सांगा की राधिका, जे एक फिनिश प्रॉडक्ट अवेलेबल असतं मार्केटमध्ये, मग त्याची प्रोसेस, आता आमच्या अंगावर एखादा कुर्ता असेल त्याच्यावर तो कसा बनवला हे बघण्यात लोकांना खरंच रस असतो का फक्त फिनिश प्रॉडक्ट घेण्यामध्ये रस असतो? असतो लोकांना इंटरेस्ट, आवडतं त्यांना. त्यांचे जे कपडे घालतात ना ते कसे बनतात हे बघायला लोकांना खूप आवडतं. त्यांना आर्टिझनच्या बरोबर सेल्फी विथ आर्टिझन करायला खूप आवडतं आजकाल. आणि माझ्याबरोबर असे 3 पिढ्या येतात की आजी, मुलगी आणि नात, आणि तिघींनाही हा प्रवास आवडतोय. म्हणजे बघा, मिलेनियल्ससुद्धा ह्याच्यात इन्वॉल्ड आहेत. लोकांना रस आहे म्हणून ते पर्यटक म्हणून येतात का त्यांनी पाहिल्यानंतर त्यांना रस निर्माण होतो? आजपर्यंत माझ्याबरोबर जी लोकं आली आहेत ना ती जास्ती करून सगळी वर्ड ऑफ माउथनीच आलेली आहेत. त्यांना कोणी सांगितलेलं होतं अशी बरीच लोकं होती. पण सोशल मीडियामुळे असेल किंवा अजून अनेक कारणं असतील, अशी पण होती लोकं की त्यांनी बघितलं, वाचलं आणि त्यांना असं वाटलं की अरे हे असा टुरिझम आम्ही आधी कधी केलेलाच नाही आहे. त्याच्यामुळे करून तर बघूयात काय होईल. आय विल हॅव माय मी टाईम विथ माय सेल्फ. आणि येतात आणि नंतर कळतं की अरे इट वॉज व्हेरी एनरिचिंग. आणि असे तर खूप लोक मला आजपर्यंत भेटलेत. हा जो मी टाईम आहे किंवा हे जे एनरिचिंग आहे याच्यातनं त्या आर्ट टुरिझमच्या शेवटच्या दिवशी पर्यटकांना नेमकं काय संचित मिळतं? त्यांना एक तर सगळ्या प्रोसेसेस बघायला मिळतात आणि त्यांना असं वाटतं की भारतात बघायला खूप आहे, खूप विविधता आहे. त्यांना माहीतच नसतं की इंटिरियर्समध्ये जाऊन तुम्हाला एखादं इको हॉटेल आहे किंवा एक छान होमस्टे आहे
आणि हे सगळं त्यांना छोट्या ग्रामीण भारतामध्ये आल्यावर बघायला मिळाल्यानंतर त्यांना आवडतं आहे. जेव्हा लोकांच्या हातामध्ये एकच आठवड्याची सुट्टी असते तेव्हा बहुतेक लोकांना परदेशी जायचं असतं आणि जेव्हा ते ही सुट्टी भारत बघायला वापरतात तेव्हा त्यांना आपला देश बघितल्याचं एक समाधानही मिळतं. वा, परदेशी यायचं असतं म्हणजे काय तर 6 वाजता उठा, 7 वाजता ब्रेकफास्टला या आणि 8 वाजता गाडीत बसा. अशा प्रकारचं एक रेजिमेंटेशन त्याच्यामध्ये दिसत असतं. परंतु एक वेगळा आर्ट टुरिझमच्या बाबतीतला एक प्रश्न आहे आणि तो असा आहे की हे आमच्याकडे शतकानुशतकं पिढ्यानपिढ्या केलं जात होतं. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ती कला येत होती. त्यात त्याची ओरिजिनॅलिटी ही टिकून राहिली होती. त्यातला पारंपरिकपणा अत्यंत मोहक होता. परंतु आता सगळं अर्बन होत चाललं आहे, नागरीकरण झालं आहे, ग्लोबलाइज झालं आहे, मॉडर्न झालं आहे. या मॉडर्न ग्लोबलाइज अर्बन भारताच्या सौंदर्याच्या कल्पना या ओरिजिनॅलिटीला मारक ठरत आहेत. नाही वाटत मला असं. आवडतं आहे लोकांना. बॅक टू द रूट्स जो प्रकार आहे तो आवडतो आहे त्यांना आणि त्यांना असं वाटतं की हे वेगळं आहे, त्यांनी आजपर्यंत कधी केलेलं नाही आहे, म्हणून एक एक्सपिरियन्स म्हणून पण लोक बघतायत ह्याच्याकडे, आवडतं आहे आणि ते. आपल्याकडे 3-4 प्रकारचे टुरिस्ट असतात. एक लोकल टुरिस्ट, महाराष्ट्रामधले किंवा गुजरात, आंध्रा, कर्नाटका हे एक टुरिस्ट असतात. दुसरे टुरिस्ट असतात ते इंडियन डायस्पोरा असं ज्याला म्हणतात, की अनिवासी भारतीय, 2 पासपोर्ट ज्यांच्याजवळ आहेत असे. आणि तिसरे म्हणजे प्युअरली इंटरनॅशनल टुरिस्ट असतात, की जे भारतामध्ये इथली सभ्यता, संस्कृती ही बघण्यासाठी, सौंदर्यस्थळं बघण्यासाठी आलेले असतात. कोणत्या प्रकारचे पर्यटक सध्या ह्या आर्ट टुरिझममध्ये जास्त इंटरेस्टेड आहेत असं वाटतं? माझ्याबरोबर म्हणायचं झालं तर आजपर्यंत भारताच्या बहुतेक प्रत्येक स्टेटमधनं माझ्याबरोबर लोकं आली नाहीत. ती फक्त झारखंड आणि जम्मू काश्मीरमधनं आलेली नाही आहेत किंवा नॉर्थ ईस्टमधनं आलेली नाही आहेत. बाकी सर्व स्टेट्स रिप्रेझेंट झाली आहेत. NRIs म्हणायचं झालं किंवा फॉरेनर्स म्हणायचं झालं तर मला US, कॅनडा, दुबई, बहारीन, UK मधनं माझ्याबरोबर आजपर्यंत लोकं आली वा, आणि फॉरेनर्स पण आले आणि आम्ही अख्खा ग्रुप जसा खाली बसून आर्टिझनच्या घरी हाताने जेवतो तसे ते जेवले. कुठनंही त्यांनी सांगितलं नाही की आम्हाला हे तिखट लागलं किंवा आम्ही जिथे शक्य आहे तिथे आम्ही पाणी विकत घेत नाही, आम्ही मिनरल वॉटर विकत नाही घेत आणि आमच्या बरोबर निघतानाच आम्ही ज्या काय म्हणायचं, ज्या धातूच्या आहेत किंवा ज्या सिंगल यूज प्लास्टिक नाही अशा बाटल्या आम्ही आमच्याबरोबर घेऊन जातो आणि आम्ही नेहमीच डिलक्स हॉटेल्सवर राहतो, त्याच्यामुळे तिथनं आम्ही ते पाण्याने भरून घेतो आणि दिवसभर तेच पाणी वापरतो. मी फॉरेनर्सला पण येताना माझ्या प्री डिपार्चर ब्रीफिंगमध्ये सांगितलेलं होतं की असं असेल आणि जिथे शक्य आहे तिथे मी पाणी विकत घेत नाही. कारण एक साधं गणित बांधायचं झालं की 10 लोकांचा ग्रुप जेव्हा 5 दिवसासाठी एखाद्या प्रवासाला निघतो तेव्हा प्रत्येकाच्या दिवसाच्या 2 बाटल्या जरी धरल्या तरी 100 बाटल्यांचा नवं प्लास्टिकची निर्मिती आपण सहजपणे थांबवू शकतो. हे मी जेव्हा माझ्या फॉरेनर्सना सांगितलं तेव्हा ते त्यांना 100% पटलं आणि मला सांगताना खूप अभिमान वाटतोय की 100तल्या 99% लोकांनी ही कल्पना उचलून धरलेली आहे आणि त्यांना हा भारतातला प्रवास आवडतो आहे. वा. तुम्ही सांगितलं की भावाची घासाघीस तुम्ही तुमच्या ह्याच्यात फारशी करू देत नाहीत. मग महिलांना वस्तू घेतल्याचं समाधान कसं मिळणार? अगदी खरं आहे. मला कधी कधी एज्युकेट करावं लागतं. माझ्याबरोबर येणारे मी आजपर्यंत 31 ट्रेल्स केल्या, त्याच्यामध्ये माझ्याबरोबर 10 वेळा आलेली काही लोकं आहेत आणि जेव्हा आम्ही सुरुवातीचे काही प्रवास केले तेव्हा पहिल्या 2 प्रवासामध्ये मी बघितलं होतं आणि मला एकाने सांगितलं पण होतं, अगं बार्गेनिंग केल्याशिवाय मजा नाही येत खरेदीची. मग मी जेव्हा त्यांना हे माझं जे काय आहे प्रिन्सिपल ते जेव्हा समजावून सांगितलं, पहिल्या प्रवासात सांगितलं, दुसऱ्यात सांगितलं, तेव्हा त्यांना कळालं. आणि तुम्हाला अजून मला खूप छान अनुभव पण आलेले आहेत. माझ्याबरोबर एक शाळेतल्या एका आर्ट टीचर आल्या होत्या आणि त्यांनी मला सांगितलं होतं की त्या सिंगल पेरेंट होत्या आणि त्यांची मुलगी दुसऱ्या देशामध्ये शिकत होती. त्यांनी मला सांगितलं की अगं तुझी जी ही ट्रेल आहे ना त्याच्यासाठी मी गेले अनेक महिने सेव्ह करते आणि मग मी या ट्रेलला येते आहे. आणि त्या बाईंनी
एक साडी घेतली आमच्या ओरिसाच्या ट्रेलमध्ये आणि ते विणकर आलेले होते. त्या बाईंचं असं ड्रीम आहे की त्यांना 365 साड्यांचं कलेक्शन स्वतःचं करायचं आहे. त्याच्यामुळे त्यांनी हे काही वेगळं नाही आहे. करायचं होतं, असतात असे खूप जण. तर त्यांना विणकरांच्याकडनं त्यांनी जेव्हा ती साडी घेतली तेव्हा त्या साडीची जी किंमत होती, त्या विणकरांनी त्यांना ₹500 परत द्यायचे होते. तो विणकर ते सारखे खूप यंग मुलगा होता, नॅशनल अवॉर्ड विनिंग विणकर आलेले होते आणि ते त्यांना ₹500 परत देत होते आणि त्या नाही नाही म्हणत होत्या. तो विणकरांनी मला येऊन सांगितलं, दीदी त्या परत घेतच नाही आहेत. आणि त्या म्हणत होत्या, नाही मला नको आहे, कारण तुम्ही खूप मोठं काम करताय आणि आज घरी जाताना तुमच्या मुलांना तुम्ही ह्याची काहीतरी स्वीट्स घेऊन जा किंवा माझी आठवण म्हणून तुमच्याकडेच ठेवा. वाह वाह. असे जे अनुभव येतात ना, तेव्हा लिटरली सगळ्यांचे डोळे ओले झालेले असतात त्या विणकरांच्या घरनं निघताना. जो आत्तापर्यंतचा आर्ट फॉर्म तुमच्या टुरिझमसाठी निवडला आहे तो साधारणतः ज्याला आपण व्हिज्युअल आर्ट्स म्हणतो तशा प्रकारचा आहे. परंतु भारताला प्रत्येक भागामध्ये एक संपन्न अशी परफॉर्मिंग आर्टची परंपरा आहे. मग त्याच्यामध्ये आमच्या कोकणातले खेळे असतील, झाडीपट्टीचं नाटक विदर्भामध्ये असेल. मी आता वेळेच्या अभावी सांगू शकत नाही, परंतु भारतातल्या जवळपास 200-250 जिल्ह्यातलं हे असं परफॉर्मिंग आर्ट मी जवळून पाहिलं. म्हणून परफॉर्मिंग आर्टसाठी एक फार मोठं टुरिझमचं सेगमेंट अजून ओपन अप होतं असं वाटत नाही? होतं आहे. खूप ठिकाणी आजकाल ह्याचे डान्सचे कॉम्पिटिशन्स वगैरे चालतात आणि असे आम्ही पण खूप बघतो. आम्ही जेव्हा ओरिसामध्ये जातो तेव्हा तिथलं एक हेरिटेज क्राफ्ट विलेज आहे आणि तिथे आम्ही जाऊन रघुराजपूरमध्ये सगळी आर्ट जेव्हा बघतो तेव्हा आमच्यासाठी गोटीपुवा नावाचा एक नाच तिथली लोकं करतात. गोटीपुवामध्ये जी नाच करायला मुलं येतात ती वयाची 5 ते 11 वयोगटातली असतात आणि ती आमच्यासमोर त्यांचा जो टॅप डान्स असतो तो खूप एनर्जेटिक असतो, तो करून दाखवतात. आम्ही जेव्हा ओरिसामध्ये दुसऱ्या विशाखापट्टणमच्या भागात जातो तेव्हा तिथे कोरापूट नावाच्या व्हॅलीमध्ये आम्ही ढेमसा नावाचा नाच, अख्खं गाव येतं आमच्याबरोबर आणि आम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्यासारख्या साड्या नेसतो आणि आम्ही अख्ख्या गावाबरोबर नाचतो. इतका सुंदर अनुभव असतो तो. कदाचित ना मी कधी कधी फोटोग्राफी करते, म्हणजे स्टील फोटोग्राफी करते आणि मी माझ्या क्लिपिंग्सही काढते, पण मी जो तिथे अनुभवते ना ते नाही त्याच्यात येऊ शकत फोटोजमध्ये आणि तो तिथला अनुभव फार सुंदर असतो आणि असं मी प्रत्येक स्टेटमध्ये करते. लोक प्रवास का करतात याची 3 कारणं आपल्याकडे 2000 सालच्या पूर्वी होती. एक म्हणजे रिलिजियस किंवा धार्मिक कारणांसाठी करायची, दुसरी म्हणजे मनोरंजनासाठी करायची आणि तिसरी म्हणजे वैयक्तिक किंवा व्यावसायिक कामांसाठी लोक प्रवास करायची. 2000 सालानंतर मात्र हे चित्र पालटताना दिसतं. नेमकं काय कारण असतं लोक प्रवास करतात? अनेक कारणं आहेत. एकदा तर आता माझ्याबरोबर एक बाई आलेल्या होत्या आणि त्या आता थेरपी म्हणून आल्या होत्या. त्यांचं कॅन्सरचं निदान झालं होतं. त्यांची काय म्हणायचं, ऑपरेशन झालेलं होतं आणि खूप नेगेटिव्हिटी आलेली होती आणि मग त्यांना त्यातनं बाहेर यायचं होतं म्हणून त्यांच्या मुलीनी तिघांच्यासाठी, आईवडील आणि मुलगी असे 3 जण माझ्याबरोबर जयपूरच्या प्रवासाला आले. त्या बाई खूप हात हलवत नव्हत्या. त्या बाई अनेक दिवस घरामध्ये काही कामं करत नव्हत्या. पहिल्या दिवशी आम्ही जेव्हा गेलो तेव्हा आमच्या ब्लॉक प्रिंट, तुम्ही बघितलाच आहात फोटो आत्ता, त्या ब्लॉक प्रिंटर्सच्या आमच्या स्टुडिओमध्ये ते काकू 2 जण एक स्टोल प्रिंट करण्यासाठी भांडत होते. ते म्हणत होत्या, काकू म्हणत होत्या, तुम्ही जास्ती छप्पे मारताय, मला पण करायचं आहे. आणि मी त्यांना सांगत होते की तुम्ही तुमचा स्टोल स्वतः हाताने करा. मग जेव्हा त्यांना लक्षात आलं काका सोडतच नाही आहेत, ते खूप एन्जॉय करतायत, तेव्हा त्यांनी मला सांगितलं, दे बाई मला, मी पण करते. आणि त्या 3 स्टोल त्यांनी स्वतःच्या हाताने प्रिंट केले. त्या बाई ज्या आलेल्या होत्या त्यांच्या 3 सुना होत्या आणि त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये तिघींनी त्यांना खूप त्यांची सेवा केलेली होती, त्यांची काळजी घेतलेली होती. त्यांनी सांगितलं 3 स्टोल्स आता तिघींना जाऊन पांघरते. काकांनी आणि माझ्या मुलीनी त्यांच्या स्वतःच्यासाठी केलेलेच आहेत, त्याच्यामुळे 3 सुनांच्यासाठी त्या घरी घेऊन गेल्या ते 3 स्टोल्स. क्या बात आहे. एक शेवटचा प्रश्न, खरं तर खूप प्रश्न आहेत कारण हा अतिशय नवीन अशा प्रकारचा टुरिझमचा विषय आहे, पण वेळेची मर्यादा असल्यामुळे स्वतःला शोधायचं असेल तर प्रवास करा, असं एक सूत्र आता या सगळ्या बोलण्यातनं मला दिसलं.
इतक्या वर्षाच्या प्रवासानंतर 2003 पासून याची सुरुवात झाली आणि साधारणतः आत्ता मागची 4-4.5 वर्ष याला एक व्यवसायाचं स्वरूप आलं. या सगळ्या प्रवासात राधिका नवरे यांना स्वतःचा शोध लागला. मी खूप बदलत गेले एवढं नक्की सांगेन. मी खूप आय एम अ परफेक्ट इंट्रोवर्ट आणि गेल्या 3.5 वर्षात माझ्यात खूप बदल झाले. आता जर का कोणी सायकोलॉजिकल टेस्ट केली माझी तर आय एम ऑन एक्स्ट्राव्हर्जन. मी आधी मराठी आणि इंग्लिशमध्येच कम्फर्टेबल होते, पण हिंदी नाही बोलायचे मी जास्ती. आजकाल मी बेधडक चुका करत भारतात सगळीकडे हिंदी बोलते. मला माहिती असतं मी खूप मजेशीर हिंदी बोलते आहे. कधी-कधी मी माझ्या कारागिरांना जेव्हा लँडलाईनवर फोन करते आणि नुसतं हॅलो म्हणते तरी ते हां राधिका दीदी कैसे हो. म्हणजे इथपासनं मला अजिबात हिंदी येत नाही, तरी पण मी ते बेधडक चुकीचं का होईना पण माझ्या कारागिरांना कनेक्ट होण्यासाठी ते वापरते. अनेक भीत्या होत्या, त्यातनं मी बाहेर येत गेले. स्वतःचा शोध तर तो चालूच राहणार आहे, पण मला असं वाटतं की खूप गोष्टी शिकत गेले मी. माणसं वाचायला शिकले. पीपल मॅनेजमेंट तर मी जेव्हा जाते ना आर्टिझनच्या घरी तेव्हा मला त्यांचीही बाजू घ्यायची असते. या जेव्हा घासाघीस करणारे लोकं असतात ना त्यांनाही मला शिकवायचं असतं. तेही माझेच असतात. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांच्या नीट सांभाळत त्यांना प्रवासाला घेऊन जाणं खूप कधी-कधी अवघड असतं, पण त्यातनं मला खूप शिकायला मिळतं आहे आणि तुम्ही म्हणता तसं कदाचित तो शोध असेल. वा प्रेक्षको, 21व्या शतकातली महिला ही स्वतःच्या नुसती पायावर उभं नाही आहे, तर तिला स्वतःच्या असलेल्या पंखांची देखील जाणीव आहे आणि ते पंख आभाळामध्ये उडताना तिला उपयोगी पडतात. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे राधिका नवरे हे आहे, ज्यांनी आपल्या छंदाला एका व्यवसायाचं स्वरूप दिलं, विचारपूर्वक निर्णय घेतला. सुरुवातीला आलेले अनेक कटू अनुभव मागे सारून गावागावातल्या अत्यंत छोट्या छोट्या कारागिरांपर्यंत पोहोचत त्यांच्यासाठी एक बाजारपेठ नुसती उपलब्ध करून दिली नाही, तर त्या पर्यटकांना स्वतःचं भान येण्याकरता म्हणून देखील याचा वापर केला. त्यांच्यासारख्या व्यक्ती पाहिल्या की भारताच्या कल्चरल ॲम्बॅसेडरशिप या विषयावर तर विश्वास बसतोच, परंतु आपल्याकडे जी हजारो वर्ष पोचलेली संस्कृती आहे अतिथी देवो भव, त्या अतिथी देवो भवचा देखील आपल्याला प्रत्यय यायला लागतो. एक शेर आपके लिए, जहाँ रहूंगी वही रोशनी लुटाऊंगी, जहाँ रहूंगी वही रोशनी लुटाऊंगी. ऐसे चरांगों को अपना मकान कहाँ होता है.